गावाला नमस्कार. तर विषय कसं होतो, आपण म्हणतो गावात आपल्या कामधंदे काय नाही, केलं तर काय असा किंवा केलं तर काय होऊ शकतं. ह्याचं एक आत्ता दिलेलं एक उदाहरण. आणि आता कसं असतं, आपण जी गोष्टी बोलत असतो घडत असतो त्याच्यातनं विषय घडतात आणि पुढे जातात. मी नेटवर्क नसल्यामुळे आमच्या घराकडे आता ह्याच्यावर नेटवर्क नाही, जिओचा असा आपले हे व्हिडिओ असतात आणि बऱ्याचशा गोष्टी म्हणजे नेटवर्क नसल्यामुळे कनेक्टिव्हिटी पूर्णपणे गायब आहे. आमच्याकडे जिओची रेंज असा, पण जिओच्या रेंजला काय तर मेल्या गेल्यावर रेंज येतात किंवा मेल्या गेल्यावर फोन लावतात अशी विषय आहे. तर मी आज आमचं एक सर कनेक्शन देणारा एक भाऊच असा सिद्धेश तामणकर उमरमाळ्यातलं पोरगो. आणि त्यांनी स्वतःच्या हिमतीत आपले एक केबलचं नेटवर्कचं बिझनेस चालू केलो. त्याच्यावर माझा फोनवर बोलणं झालेलं आणि तो लगेच भेटा गेलेलो म्हाका. आता जवळजवळ एक 15 ते 20 मिनटातच तो येलेलो हा भाऊचा आमचा सिद्धेश तामणकर. तर म्हाका सांगायचं असा की आपण बरेचसे लोक म्हणतात की आपल्याकडे काय नाही असं, केलं तर सगळं काय असा आणि जे काय नाही करूचं त्याच्यासाठी कायच नाही असा. त्या म्हणतात तशी गत ती धोडकड्याच्या कपाळावर 3 गुंडे. तर विषय असो आता तो सांगात त्यांनी कसं काय केलं. मी त्या काही एक सांगत नाही, असं व्हिडिओ करतोय काही एक नाही. तो पुढ्यात बसलो हे बघा. त्यांनी आता चाय बी नाश्ता बिष्ट केल्यान. भाऊशी तू केव्हापासून चालू केलं? झालं 2 वर्ष झाली. आणि रिस्पॉन्स कसं लोकांचं? चांगलं, भरपूर कनेक्शन बरोबर. कनेक्शन पण असं नेटवर्क पण बरं झालं. माझं कॉन्सेप्ट काय माहिती आहे, मला काय म्हणायचं माहिती आहे, लोकांमध्ये आपल्याकडे कामधंदो काय नाही, आपण सगळे उठतो सुटतो मुंबईत जातो. केलं तर काय भरपूर असं बरोबर. मग शेती पण असं बाकी सगळं पण बाकीच्या थोडे बारकाचे बिझनेस पण हो. आणि समाधान असतं गावात समाधान असं. आणि विषय कसा की आता त्यांनी त्याच्या तर मनं दिलं असतं तर तो मुंबईत सुद्धा जाऊ शकलो असतो, सगळं सोडून सगळा करू शकतो असतो. पण रात्रीची त्याची जी नीज असा तो आरामात घराकडे घेता, ह्या त्याच्यासाठी सुख आहे. तो म्हणतात सुख असं तर सुख ह्या असा की सगळ्या दिवसभर हडेथडे फिरान कामधंदो करून तो रात्री घराकडे जाऊ शकता. बरोबर मरे? ह्या खरं सुख असं. कारण आम्ही आता कसं मुंबईत असतो, काय इला नागपंचमी इली कृष्णा इलो सगळं इला धावाचं लागतं आमका मुंबईतून. तसं नाही गावात केला तर सगळं असं. ह्या एक छोटंसं उदाहरण आहे. आपण फक्त करूची गरज असा, आपण फक्त त्याच्यात कॉन्सेप्ट लावतो, आपण फक्त विचार करूचो आपण काय करू शकतो होता, सगळं काय होऊ शकतं. त्याचं एक उदाहरण म्हणजे सिद्धेश तामणकर. आणि तो हैसून उमरमाळ्याक राहता. आमच्या घरापासून जवळजवळ नाही म्हटलं तरी 30 किलोमीटर आमरे. 30 किलोमीटरच्या रेडियसमध्ये तो काम करता. म्हणजे त्याची कनेक्शन असतात ती आंदुरलेत असा, तेंडोलेक असा, आणि तेंडोलेत त्यांनी आविरात आमच्या आता कनेक्शन देता. आणि आमच्याकडे दुसरं कनेक्शन आहे आणि त्याचा ग्रुप आहे बऱ्यापैकी. त्याने आता सांगल्यानं त्याचे बरेचसे 2-3 मित्र आहोत ना. काय करतात ते मित्र? एक आंदुरल्यात करता परब म्हणा लागतं आणि एक मित्र तो कोचरा निवती खावण्यात करतात आणि एक कोरड्यात करतात. आम्ही त्या काही विचारायचं कारण सांगतो. मालवणात कोणा मालवणात एक असं तो एक करतात. ओके. मग काय सांगायचं किती होतं माहिती आहे, ते तो ग्रुप होतो म्हणून. कारण मी जसं बोलत असतोय आता, जर आम्ही जर नाही केला, आमच्या पोरग्याने जर नाही केला एखादा धंदो म्हणा काय आहे असं नाही, तर बाहेरचे लोक जे असत मारवाडी गुजराती भैये हे सगळे टपलेलेच असत. आता त्यांच्यानी ग्रुप केल्याने त्या बघून मला खूप ऐकान मला बरं वाटलं. कारण आपलेच पोरगे सगळे त्याचेच मित्र आहोत, भाऊ असत, आता तो झील असा कोणाचं कोण असा. कारण आपण संधी शोधूची संधी क्रिएट करूची लागता. आपल्याकडे काय चलान येणार नाही हे तुमकाही माहिती आहे. आणि त्याचा तो कॉन्सेप्ट मला आवडलो की त्याचेच सगळे भाऊच बंद असतात आणि सगळे ते करतात म्हणून. तर त्याच्या वाटचालीसाठी आपण शुभेच्छा देतो. आणि ह्याच्यापर्यंत आता आपला आविरात दुसरा कनेक्शन झाला. हा दुसरा कनेक्शन आता आम्ही आमच्याकडे बसतो पुढच्या आता वाजले 11:30, साधारण एक 3-4 वाजेपर्यंत तो बसेत, तेव्हा पण आम्ही दाखवतो तुमका. सिद्धेश तामणकर त्याचा पण नंबर देताय मी खाली, काय असतात तर तुम्ही त्या आपल्याकडे सर्व्हिस काय काय सांग बघा. अंदुरला आवेरा तेंडोली निवती खवना कोचरा कोरड. हां म्हणजे माझ्या बोलण्यात जसं आहे आमची पंचक्रोशी आहे साधारण, केळसा बिसाक पण तो देऊ शकतो असं काय नाही. आमच्या आता केवस आमच्या बाजूक आता एक फॅक्टरी आईस फॅक्टरी म्हणून त्यांच्याने तेंडोलीतनं कनेक्शन घेतले. आणि विचार करा जवळजवळ नाही म्हटलं तरी 10-12 किलोमीटर झाला ना. 10-12 किलोमीटरचं कनेक्शन त्यांच्याने घेतले आणि त्याचं काम सिद्धेशाकच गावलेला. त्यांच्याच रेफरन्सने आता मी पण बसत आहे. आमचं कनेक्शन झालं काय मी तुमका दाखवते सिद्धेशची मेहनत. सिद्धेश कसं वाटला? चला मग कनेक्शन करताना आपण दाखवूया व्हिडिओ. गावाला कसं असता, एखादी गोष्ट आपण ठरवली तर ती आपण करूनच टाकतो. जसं आपण याच्या आधी बघला असतालात. तर आज माझ्या मनात दिला घरात वायफाय लावचो, तर वायफाय लागलो. आणि जसं मी तुमका सांगलं आहे की संधी येणार नाही, संधी निर्माण करूची लागता. तसं म्हणजे त्याचं नाव घेतलेलं आहे मी सिद्धेश तामणकर म्हणून. उमरमाळ्यातलो आपलो
त्याच्या कंपनीचं नाव असा सिद्धेश सर असा आता तुझ्या कंपनीचं नाव काय? भवानी एंटरप्राइजेस. भवानी एंटरप्राइजेस. ह्याच्यातर्फे तो आपल्या म्हणजे उमरमळा, पाट, म्हापण, कोचरा, भोगिया ह्या पट्ट्याचा पण तो ह्या बस येतात वायफायची सर्व्हिस देता. आणि काय देते तू? वायफाय आणि काय? वायफाय आणि बाकी काय कलर काम घराकडे बाकी शेती यावर शेती बिती करता. म्हणजे तो घराकडची कामं करून पण ही वायफायची सेटिंग आली तर आमच्या घराकडे आता 3 सांचे वाजलेत बरोबर 6:30. सकाळी आपण भेटलेलो तेव्हा तर अंदाजे 11:30 झालेले काहीतरी. आणि संध्याकाळी स्पीड चालू आहे. या स्पीड चालू आहे आपल्या वायफायचा सध्या आणि बरा स्पीड आहे. तर संध्याकाळी 6:30 वाजता आपलं वायफाय कनेक्ट झालेलो असा. तर नक्कीच सिद्धेशच्या कामासाठी दाद देऊची लागतली कारण त्याने इतक्या स्पीडली काम केलं आहे. खूपच बरी गोष्ट आहे कारण ह्या स्पीडचीच गरज असतं. आणि जी सर्व्हिस म्हणजे आपण सर्व्हिस सेक्टरमध्ये असतो तर सर्व्हिस जी लागतं ती उत्तमच दिल्यान. त्याबद्दल सिद्धेशचे खरंच आभार मानूचे लागतले. थँक्यू सिद्धेश. ये सोनू.